We know that the standard used for the measurement of physical quantity is called as its units, and we know the different types of systems of units: CGS system, MK system, FPS system and SI system. Now, how to write the unit of physical quantity? And for the use of unit of physical quantities, there are some conventions. That conventions must be used while using the unit of physical quantity. So, what are the conventions for the use of SI units? So, these are the conventions you have to remember while using the units of physical quantities. Let us see one by one. First, unit of every physical quantity should be represented by its symbol. When we write the unit of physical quantity, we have to use the symbols. आपल्याला माहीत आहे प्रत्येक युनिटला आपण सिम्बॉल्स बघितलेले आहेत. आपण 7 फंडामेंटल क्वांटिटीज बघितलेले आहेत, त्याचे युनिट्स बघितलेले आहेत आणि त्याचे सिम्बॉल्स काय असतात हे वेगवेगळे आपण त्या ठिकाणी बघितलेले आहेत. सो द फर्स्ट, while using the unit of physical quantity, we have to represent it by its symbols. For example, SI unit of length is meter. Instead of writing the meter, that is the full name of unit, we can use as a small m. Unit of mass is kilogram. Instead of using the full name of unit, we can use the symbol as kilogram. Electric current is measured in ampere. Instead of using full name of this unit, we can use its symbol as A. Unit of force is Newton. We can use its symbol like N. So N is the symbol. Okay. So we can represent a unit of a physical quantity by its symbols. असे सिम्बॉल्स वापरून त्या ठिकाणी आपल्याला युनिट लिहिता येईल. सेकंड, full name of unit always start with small letter. Even if it is named after a person. Full name of unit always start with small letter. म्हणजे कुठल्याही युनिटचं फुल नेम लिहित असताना त्याचं पहिलं लेटर हे स्मॉल लेटर असलं पाहिजे. इवन इफ इट इज नेम्ड आफ्टर ए पर्सन. आपल्याकडे युनिट आहेत, भरपूर आहेत. इथं आपण बघितलं मीटर, एम, किलोग्रॅम, के जी, ॲम्पियर, ए, न्यूटन, एन. म्हणजे याच्यामधले काही युनिट हे व्यक्तीच्या नावावरून आलेले आहेत. म्हणजे जे शास्त्रज्ञ होते त्यांनी त्याच्या संबंधी जे काय काम केलं असेल त्या शास्त्रज्ञाचं नाव हे युनिट म्हणून आपण त्या ठिकाणी वापरतो. आणि हे वापरत असताना कुठलंही युनिट आपण घेतलं तर त्याचं फुल नेम लिहित असताना त्याचं पहिलं लेटर हे स्मॉल असलं पाहिजे. आता इथं मीटर हे कुणाचं नाव नाही आहे तरी पण आपण स्मॉल लेटर घेतले. किलोग्रॅम के स्मॉल आहे, कुणाचं नाव नाही आहे. बट ॲम्पियर अँड न्यूटन, these units are named after a person, and even if these units are after a name of person, the first letter should be written as a small letter.
पहिलं लेटर जे आहे ते फुल नेम लिहित असताना नेहमी स्मॉल लेटरनंच सुरुवात झाली पाहिजे. म्हणजे कुठलंही युनिटचं फुल नेम लिहित असताना त्याची सुरुवात ही स्मॉल लेटरनं झाली पाहिजे. मग ते शास्त्रज्ञाचं नाव असू दे किंवा नसू दे. सिम्बॉल्स फॉर युनिट नेम्ड आफ्टर ए पर्सन शुड बी इन कॅपिटल लेटर्स, अदरवाईज स्मॉल लेटर्स. कुठल्याही युनिटचा सिम्बॉल लिहित असताना ते जर युनिट पर्सनच्या नावावरून आला असेल तर त्याचा सिम्बॉल हा नेहमी कॅपिटल लेटर लिहिला पाहिजे. अदरवाईज इट शुड बी ए स्मॉल लेटर. म्हणजे कुठल्याही युनिट, प्रत्येक युनिटला हा सिम्बॉल आहे आणि त्या युनिटचा सिम्बॉल लिहित असताना ते जर युनिट पर्सनच्या नावावरून आला असेल तर ते कॅपिटल लेटरमध्ये त्याचा सिम्बॉल लिहा आणि ते जर पर्सनच्या नावावरून आलं नसेल तर त्याचा सिम्बॉल हा स्मॉल लेटर पाहिजे. ओके. मीटर याचा सिम्बॉल आपण स्मॉल एम लिहितो कारण मीटर हे कुणाचं नाव नाही आहे. किलोग्रॅम सिम्बॉल के स्मॉल लिहितो आपण कारण हे कुणाचं नाव नाही आहे. पण ज्यावेळेला आपण ॲम्पियर लिहितो किंवा न्यूटन लिहितो त्यावेळेला त्याचा सिम्बॉल हा कॅपिटलच असला पाहिजे कारण हे युनिट्स कसे आहेत, व्यक्तीच्या नावावरून आलेले आहेत. फॉर एक्झाम्पल वॅट युनिट ऑफ पॉवर, वॅट. आता हे फुल लिहित असताना डब्ल्यू हे आपण स्मॉल घेतो पण तेच जर सिम्बॉलमध्ये आपण घेत असू तर त्या ठिकाणी डब्ल्यू लिहितो. युनिट ऑफ एनर्जी जूल. हे ज्यावेळेला जूल आपण फुल लिहितो त्यावेळेला जूल हे स्मॉल असलं पाहिजे, म्हणजे त्यामधलं जे हे स्मॉल असलं पाहिजे. पण ज्या वेळेला सिम्बॉल लिहितो त्यावेळेला त्याचं युनिट हे कॅपिटल जे असलं पाहिजे. सो दिस सिम्बॉल्स फॉर युनिट नेम्ड आफ्टर ए पर्सन शुड बी इन कॅपिटल लेटर्स, अदरवाईज स्मॉल लेटर्स. सिम्बॉल्स फॉर युनिट डू नॉट टेक प्लुरल फॉर्म. प्लुरल फॉर्म तुम्हाला माहीत आहे, सिंग्युलर फॉर्म आणि प्लुरल फॉर्म. सिंग्युलर म्हणजे एकवचनी आणि प्लुरल म्हणजे अनेकवचनी. सिम्बॉल्स फॉर युनिट डू नॉट टेक प्लुरल फॉर्म. कुठल्याही सिम्बॉल हे प्लुरल फॉर्ममध्ये लिहायचं नाही. उदाहरणार्थ आपण म्हटलं 1 मीटर, 1 मीटर म्हणजे 1 हे सिंग्युलर आहे पण ते जर त्या ठिकाणी 15 झालं, 15, आता हे 15 अनेकवचनी आहे, जास्त आहे, ते एकापेक्षा जास्त आहे. 1 असेल तर 1 मीटर, 1 मीटर. 15 असेल तर आपल्याला सहज वाटेल की त्या ठिकाणी 15 मीटर्स, म्हणजे मीटर्स आपण यस प्रत्यय लावतो, मीटर्स. बट दिस इज रॉंग. काय पाहिजे इथं सुद्धा 15 मीटर, इथं 15 मीटर्स पाहिजे. म्हणजे कुठलंही त्या ठिकाणी सिम्बॉल्स हे प्लुरल फॉर्ममध्ये लिहायचं नाही, सिंग्युलर फॉर्ममध्येच त्या ठिकाणी लिहायचं. 1 मीटर ऑल्सो 15 मीटर, मीटरच लिहायचं त्याच्यामध्ये, मीटर्स होत नाही. ओके. देन द युनिट्स ऑफ फिजिकल क्वांटिटीज इन न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर शुड बी रिटन ॲज 1 रेशो. आता काही डिराइव्ड क्वांटिटीज आहेत त्याचे युनिट्स जर आपण त्या ठिकाणी बघितले तर कसे असतात. डिराइव्ड क्वांटिटीज म्हणजे ज्या क्वांटिटीज 2 किंवा 2 फंडामेंटल क्वांटिटीजपासून त्या ठिकाणी मिळवल्या जातात किंवा त्या एक्सप्रेस केल्या जातात, त्याला डिराइव्ड क्वांटिटीज आपण म्हणतो. ओके. आता उदाहरणार्थ युनिट ऑफ प्रेशर. युनिट ऑफ प्रेशर इज न्यूटन पर मीटर स्क्वेअर. न्यूटन पर मीटर स्क्वेअर इज द युनिट ऑफ प्रेशर अँड दिस इज रिटन ॲज ए 1 रेशो. हा एकच रेशो आहे, रेशो म्हणजे भागाकार. हा न्यूमरेटर आहे, हा डिनॉमिनेटर आहे, म्हणजे 1 रेशो झाला. हेच आपल्याला असं पण लिहिता आलं असतं, न्यूटन पर मीटर
याचा अर्थ तोच आहे, न्यूटन पर मीटर स्क्वेअर, हे सुद्धा न्यूटन पर मीटर स्क्वेअरच होतं, न्यूटन पर मीटर डिवायडेड बाय मीटर, हे सुद्धा न्यूटन पर मीटर स्क्वेअर असंच होतं. पण असं लिहायची आपल्याकडं पद्धत नाही. म्हणजे कुठलंही युनिट लिहित असताना ते एकाच रेशोमध्ये लिहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये एकच न्यूमरेटर असला पाहिजे, एकच डिनॉमिनेटर असला पाहिजे. इथं बघितलं आपण, हा जो रेशो आहे या रेशोमध्ये हा डिनॉमिनेटर हा न्यूमरेटर आहे आणि न्यूमरेटरमध्ये सुद्धा परत न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर आहे. दिस इज द रॉंग मेथड टू राईट दी unit of derived quantities. So it should be written as one ratio. Next, symbols for unit do not contain any full stop sign after it. म्हणजे कुठलंही त्या ठिकाणी आपण सिम्बॉल्स लिहिलं, युनिट लिहिलं, तर त्याच्यानंतर जर ग्रामॅटिकली पंक्च्युएशन मार्क येत असेल, म्हणजे वाक्य संपल्यानंतर आपण फुल स्टॉप देतो, देअर शुड बी फुल स्टॉप आफ्टर कंप्लीशन ऑफ दी सेंटेन्स, ते बरोबर आहे. पण समजा वाक्याच्या मध्येच कुठेतरी त्या ठिकाणी युनिट असेल, तर त्याच्यामध्ये विनाकारण त्या ठिकाणी कुठलंही पंक्च्युएशन मार्क द्यायचं नाही. असं म्हटलं, माय वेट इज 60 किलोग्रॅम, आता इथं वाक्य संपलं, फुल स्टॉप आपण देऊ शकतो, बरोबर आहे. एखादा असं युनिट असेल किंवा असं एखादं वाक्य असेल, 15 मीटर इज द लेंथ ऑफ दॅट हॉल, 15 मीटर इज द लेंथ ऑफ दॅट हॉल. आता इथं 15 मीटर, इथं वाक्य संपलेलं नाही आहे, तिथं फुल स्टॉप द्यायची गरज नाही आहे. ओके. किंवा कुठलेही पंक्च्युएशन मार्क आपण जे चिन्ह वापरतो, विरामचिन्ह आपण वापरतो, ते विरामचिन्ह त्या ठिकाणी द्यायची नाही. जर त्या ठिकाणी त्या ग्रॅमॅटिकली गरज त्या ठिकाणी असेल तरच त्या ठिकाणी पंक्च्युएशन्स मार्क वापरा, अन्यथा पंक्च्युएशन मार्क्स वापरायचे नाहीत. सिम्बॉल्स फॉर युनिट डू नॉट कंटेन एनी फुल स्टॉप साईन आफ्टर इट ऑर एनी पंक्च्युएशन मार्क आफ्टर इट. म्हणजे कुठलेही त्या ठिकाणी लिहिलं की आपण पंक्च्युएशन मार्क त्या ठिकाणी द्यायची नाही, जर त्याची गरज असेल तरच द्या, अन्यथा देऊ नका. Then use of combination of full name of unit and symbol should be avoided. आता आपण माहीत आहे, युनिट लिहित असताना आपण फुल नेममध्ये पण लिहितो आणि सिम्बॉलमध्ये पण लिहित असतो. ओके. म्हणजे युनिट लिहित असताना फुल नेम असं पण लिहितो आणि सिम्बॉल असं पण लिहितो. पण एकाच युनिटमध्ये युनिट लिहित असताना सिम्बॉल आणि फुल नेम याचं कॉम्बिनेशन कधी करायचं नाही. फॉर एक्झाम्पल, युनिट ऑफ व्हेलॉसिटी इज मीटर पर सेकंड. युनिट ऑफ व्हेलॉसिटी इज मीटर पर सेकंड. दिस इज द करेक्ट मेथड टू राईट द युनिट. ही करेक्ट मेथड आहे. याच्यामध्ये सिम्बॉल वापरलं आहे, याच्यामध्ये पण सिम्बॉल वापरलेलं आहे, दोन्ही ठिकाणी आपण सिम्बॉल वापरलेलं आहे. पण आपण असं जर लिहू शकलो, मीटर पर सेकंद किंवा मीटर पर सेकंद असं, म्हणजे याच्यामध्ये काय होतं, एक फुल नेम आहे, एक सिम्बॉल आहे, एक सिम्बॉल आहे, एक फुल नेम आहे, असं कॉम्बिनेशन कधी करायचं नाही. दिस इज रॉंग. Don't use the combination of the symbol and the full name while writing the unit of a physical quantity. Only write in the form of symbols. म्हणजे कॉम्बिनेशन करताना फक्त त्या ठिकाणी सिम्बॉल्सच कॉम्बिनेशन असलं पाहिजे, फुल नेम आणि सिम्बॉल यांचं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी कधी करायचं नाही आहे. सो दिस इज अबाउट वन ऑफ द कन्व्हेन्शन टू राईट द युनिट ऑफ फिजिकल क्वांटिटी. A prefix symbol is used before the symbol of unit. Prefix symbol. आता एक prefix symbol काय आहे? Prefix symbol म्हणजे सिम्बॉल लिहिताना त्याच्या अगोदर प्रिफिक्स आपण म्हणतो. समजा आपण म्हटलं 1 सेकंद, आपण असं म्हणतो 1 मिलीसेकंद. 1 मिलीसेकंद that is 10⁻³ सेकंद.
1 मिली सेकंद दॅट इज 10⁻³ सेकंद. म्हणजे हा प्रिफिक्स झाला मिली. जसं आपण ग्रॅम असं पण लिहितो ग्रॅम, आणि mg लिहिलं 1 mg मिलीग्रॅम दॅट इज 10⁻³ ग्रॅम. म्हणजे एका ग्रॅमचा 1000वा भाग म्हणजे 1 ग्रॅम. तसं मिली होतं 1 मायक्रोसेकंद. हा मायक्रो हा एक प्रिफिक्स आहे. 1 मायक्रोसेकंद दॅट इज 10⁻⁶ सेकंद. म्हणजे ह्याचा 1/10,00,000वा भाग 1 मायक्रोसेकंद 10⁻⁻6 सेकंद. म्हणजे असे प्रिफिक्स जे आहेत, मिली आहे, मायक्रो आहे, नॅनो आहे, नॅनो 10⁻⁹, पिको 10⁻12. म्हणजे असे जे प्रिफिक्स सिम्बॉल्स आहेत, हे प्रिफिक्स सिम्बॉल्स आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. अँड दी लास्ट, स्पेस ऑर हायपन मस्ट बी इंट्रोड्युस्ड व्हाईल इंडिकेटिंग multiplication of units. Space or hyphen must be used while indicating the multiplication of units. Now we can take one example. Unit of speed is meter per second. Unit of speed is meter per second. This meter is in numerator, denominator is second. इथं m⁻⁴ आहे, s⁻⁴ आहे, आणि डिनॉमिनेटरमध्ये जो s⁻⁴ आहे तो जर न्युमरेटरमध्ये गेला तर तो काय होतो s⁻⁻1. म्हणजे आपण असं लिहू शकतो मीटर सेकंद (-1). म्हणजे हे जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पण लिहिता येतं. फक्त हे मीटर सेकंद (-1) असं जोडून लिहायचं नाही. वी शुड कीप द स्पेस बिटवीन मीटर अँड सेकंद. मीटर आणि सेकंदमध्ये त्या ठिकाणी आपल्याला स्पेस ठेवायला पाहिजे. दॅट इज स्पेस ऑर हायपन मस्ट बी इंट्रोड्युस्ड. म्हणजे स्पेस ठेवायला पाहिजे, किंवा मीटर हायपन सेकंद (-1). दिस इज ऑल्सो करेक्ट. म्हणजे कुठलंही त्या ठिकाणी मल्टिप्लिकेशन, हे सिम्बॉलचं मल्टिप्लिकेशन आहे, हे रेशोमध्ये आहे, रेशोच्या फॉर्ममध्ये, भागाकाराच्या स्वरूपामध्ये, पण हे गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आपण लिहिले. आणि ज्या वेळेला कुठल्याही फिजिकल क्वांटिटीचं युनिट आपण गुणाकाराच्या स्वरूपामध्ये ठेवतो त्यावेळेला त्या 2 युनिटमध्ये एकतर स्पेस ठेवायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये हायपन हे वापरायला पाहिजे. सो दीज आर दी कन्व्हेन्शन्स विच आर यूज्ड while using the units of, that is SI units of physical quantities. Now what are the dimensions of physical quantity? What are the uses of dimensional analysis? And what is the use of dimensions of a physical quantity? And how to obtain the dimensions of physical quantity? Before going to definition of dimensions of physical quantity, we must know the use of dimensions of a physical quantity. याची जी व्याख्या आहे ही व्याख्या बघण्यापूर्वी ह्या डायमेन्शन्सचा, फिजिकल क्वांटिटी जी आहे त्या फिजिकल क्वांटिटीच्या डायमेन्शन्सचा उपयोग काय हे आपण बघूया. वी नो दॅट डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी, a physical quantity which depends upon 2 or more fundamental quantities for its measurement, that is called as the derived physical quantity. Or in other words, we can say that derived physical quantity can be expressed in terms of 2 or more fundamental physical quantities. 2 किंवा 2पेक्षा जास्त फंडामेंटल क्वांटिटीमध्ये एक्सप्रेस केली जाते, त्याला आपण डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी असं आपण म्हणूया. फॉर एक्झाम्पल,
ഇവിടെ एक velocity. Velocity is a derived physical quantity. हे derived physical quantity आहे. And we know the unit of this velocity is मीटर पर सेकंद. वेलॉसिटीचे एकक काय आहे? मीटर पर सेकंद. आता ह्या वेलॉसिटीचं जर आपल्याला डायमेन्शन माहीत असेल तर त्याचं युनिट आपल्याला पटकन मिळवता येतं. सो बाय यूजिंग दी डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटी वी कॅन ऑब्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. त्या फिजिकल क्वांटिटीचं युनिट आपल्याला मिळेल. फॉर एक्झाम्पल फोर्स एक डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी आहे. फोर्सची डायमेन्शन आपल्याला माहीत असतील तर फोर्सचं युनिट आपल्याला मिळवता येईल लगेच. एनर्जी, वर्क, पॉवर, प्रेशर, मोमेंटम ह्या ज्या सगळ्या फिजिकल क्वांटिटीज आहेत ह्या डिराइव्ड फिजिकल क्वांटिटीज आहेत. आणि ह्या सर्व फिजिकल क्वांटिटीची जर आपल्याला डायमेन्शन्स माहीत असतील तर आपल्याला त्या फिजिकल क्वांटिटीचं युनिट तात्काळ मिळवता येईल. म्हणजे डायमेन्शनचा उपयोग काय आहे? टू ऑब्टेन दी युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटीज आर यूज्ड टू ऑब्टेन दी युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. ओके. ना हाऊ टू ऑब्टेन दी डायमेन्शन्स ऑफ ए फिजिकल क्वांटिटी. आपल्याला डायमेन्शन्स कसं मिळवायचं आहे हे आपण बघूया. इन ऑर्डर टू ऑब्टेन दी डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटी यू नो फंडामेंटल 7 फंडामेंटल क्वांटिटीज: लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, इलेक्ट्रिक करंट, ल्युमिनस इंटेन्सिटी, अमाऊंट ऑफ सबस्टन्स. ह्या 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. आणि ह्या ज्या 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत त्या रिप्रेझेंट करण्यासाठी काही लेटर्स वापरले जातात डायमेन्शन्स मिळवताना. ती लेटर्स कुठली आहेत? तर पहिली फंडामेंटल क्वांटिटी आपण घेतली लेंथ. लेंथ इज रिप्रेझेंटेड बाय लेटर कॅपिटल एल. लेंथसाठी कॅपिटल एल वापरलं जातं. मास वस्तुमान, माससाठी लेटर वापरलं जातं कॅपिटल एम. थर्ड फिजिकल क्वांटिटी टाइम. टाईमसाठी टी वापरलं जातं. फोर्थ फिजिकल क्वांटिटी टेम्परेचर. टेम्परेचरसाठी कॅपिटल के वापरलं जातं. लेंथ एल, एल फॉर लेंथ, एम फॉर मास, टी फॉर टाइम, के फॉर टेम्परेचर. Now electric current. The letter used is capital I. करंटसाठी कॅपिटल आय वापरलं जातं. देन ल्युमिनस इंटेन्सिटी. कॅपिटल सी वापरलं जातं. कॅपिटल सी इज यूज्ड टू रिप्रेझेंट फंडामेंटल क्वांटिटी दॅट इज बेसिक क्वांटिटी वी कॅन से luminous intensity. And amount of substance mole. MOL हा सिम्बॉल वापरला जातो. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या लक्षात यायला पाहिजे. कुठल्याही फिजिकल क्वांटिटीचं डायमेन्शन्स काढण्यासाठी हे जे लेटर्स आहेत ते लेटर्स त्या ठिकाणी आपल्याला कॅपिटल एल फॉर लेंथ, कॅपिटल एम फॉर मास, कॅपिटल टी फॉर टाइम, के फॉर टेम्परेचर, कॅपिटल आय फॉर इलेक्ट्रिक करंट, सी फॉर luminous intensity and mole for amount of substance. Now velocity.
Now, in order to find the dimensions of any derived physical quantity, we must know its formula. कुठल्याही फिजिकल क्वांटिटीचं, डिराइव्ड फिजिकल क्वांटिटीचं जर आपल्याला युनिट ऑब्टेन करायचं, मिळवायचं असेल तर आपल्याला त्याचा फॉर्म्युला माहीत असला पाहिजे. ही पहिली गोष्ट. नाव व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट डिवाइडेड बाय टाइम. हा फॉर्म्युला आहे. व्हेलॉसिटी इज डिस्प्लेसमेंट डिवाइडेड बाय टाइम. नाव इट ऑब्टेन द डायमेन्शन्स. हे डायमेन्शन्स आपल्याला वापरायचे. इन ऑर्डर टू शो द डायमेन्शन्स, that physical quantity should be written in square bracket. Square bracket मध्ये dimensions of velocity. Square bracket complete. Dimensions of velocity. This means that dimensions of velocity. याचा अर्थ काय होतोय? Dimensions of velocity is equal to, take the dimensions on both sides. Dimensions of displacement divided by dimensions of time. Yes, sir. So dimensions of velocity is equal to dimensions of displacement divided by dimensions of time. Now dimensions, आता हे dimensions लिहित असताना L फक्त आपण बेसिक घेऊया, लेंथ, मास अँड टाइम. लेंथ रिप्रेझेंटेड बाय L, mass represented by m, time represented by t. आता डिस्प्लेसमेंट जे आहे, हे डिस्प्लेसमेंट कशामध्ये आपण मोजतो? मीटरमध्ये मोजतो. विस्थापन हे आपण मीटरमध्ये त्या ठिकाणी मोजतो. म्हणजे तिथं लेंथ आहे. लेंथ आहे याचा अर्थ L⁻⁴. यातला पॉवर काय द्यायचं? 1 पॉवर द्यायचं. डिस्प्लेसमेंट मोजत असताना वस्तुमान मोजायची गरज असते का? नाही. डिस्प्लेसमेंट हे किलोग्रॅममध्ये येतं का? नाही. म्हणजे यम मास, म्हणजे मासचा काहीच संबंध नाही. काही संबंध नाही याचा अर्थ 0. m⁻⁴. देन टी. डिस्प्लेसमेंट मोजत असताना टाईमची काही गरज नाही. टाईमचा आणि डिस्प्लेसमेंटचा काही संबंध नाही. म्हणजे टाईम related, relation of time with the displacement is no, there is no zero relation, so 0. So L⁻m, L⁻⁴, m⁻�0, t⁻�0, these are the dimensions of displacement. Divided by dimensions of time, again take L, m, t. Now we have to give the powers. त्याला पॉवर्स आपण द्यायच्या. टाईम आणि लेंथ. टाईम हे सेकंदमध्ये मोजलं जातं, मीटरमध्ये मोजलं जात नाही. म्हणजे L⁻⁴. यम म्हणजे मास. किलोग्रॅममध्ये त्या ठिकाणी टाईम मोजलं जात नाही. म्हणजे मास आणि टाईमचा काही तसा संबंध नाही. नो रिलेशन. सो m⁻�0. पॉवर काय येणार याची? 0 पॉवर येणार. टाईम हे सेकंदमध्ये मोजलं जातं. ही फंडामेंटल क्वांटिटी आहे. म्हणजे टाईमशी रेशो संबंध 1, म्हणजे इथं पॉवर ही 1 येणार. ओके. देन डायमेन्शन्स L, m, t. सो डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी इज इक्वल टू L_m_t. आता इथं जे भागाकाराचे नियम आहेत ते नियम वापरायचे. जे पॉवर्सला आपण त्या ठिकाणी वापरतो ते, म्हणजे खालून एखादी क्वांटिटी वर घ्यायचं असेल तर पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह होते, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह होते. हे डिनॉमिनेटरच आपल्याला न्यूमरेटरमध्ये लिहायचं आहे. इथं आपण बघितलं L⁻⁴, इथे L⁻�0 आहे. म्हणजे इथं वरती गेला की काय होणार? -0. म्हणजे L⁻1 - 0, 1 - 0, 1. m⁻⁴ न्युमरेटरमध्ये 0 आहे, डिनॉमिनेटरमध्ये 0 आहे. 0 - 0
0. टाईम इथं 0 आहे, इथं 1 आहे. 0 - 1, 0 - 1 -1. सो L raised to 1, M raised to 0, T raised to -1. दीज आर दी डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी. हे व्हेलॉसिटीचे डायमेन्शन झालं. अशा पद्धतीने आपल्याला डायमेन्शन्स कुठल्याही फिजिकल क्वांटिटीचे मिळवता येतात. लक्षात आलं. नाव इथं जे पॉवर्स दिलेले आहेत 1, 0, -1. 1 इन लेंथ, 0 इन मास, -1 इन टाईम असं सुद्धा आपण म्हणू शकतो. L raised to 1, M raised to 0, T raised to -1 असं म्हणण्यापेक्षा 1 इन लेंथ, 0 इन मास, -1 इन टाईम असं सुद्धा म्हटलं जातं. सो दीज आर दी पॉवर्स गिवन टू दी फंडामेंटल क्वांटिटीज और फंडामेंटल युनिट्स. हे जे काय फंडामेंटल युनिट्स आहेत या फंडामेंटल युनिट्सला ज्या पॉवर्स दिलेल्या आहेत त्या पॉवर्सलाच काय म्हटलं जातं, डायमेन्शन्स. आणि हे कशासाठी वापरतात याच्यावर आपल्या लक्षात येतं. L व्हॉट इज द युनिट ऑफ. नाव हाऊ वी कॅन ऑब्टेन द युनिट. आपण म्हटलं कुठल्याही फिजिकल क्वांटिटीची डायमेन्शन्स वापरून आपल्याला डायरेक्टली त्याचं युनिट आपल्याला मिळवता येतं. डायमेन्शन्स आर यूज्ड टू ऑब्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. आपल्याला मिळवता येते का बघूया. L लेंथ कशात मोजतात, मीटर. सो मीटर रेस टू 1. ओके. M रेस टू 0 म्हणजे किलोग्रॅम रेस टू 0. कुठल्याही याचा घातांक जर आपण 0 घेतला तर त्याची किंमत किती येते, 1. मग काय लिहिलं काय, नाही लिहिलं काय चालतं. टाईम रेस टू -1. टाईम कशामध्ये मोजतात, सेकंद. सेकंद रेस टू -1. ओके. म्हणजे हे मीटर सेकंद रेस टू -1. हे 1 लिहिलं काय, नाही लिहिलं काय चालतं. आता मीटर सेकंद रेस टू -1 वी कॅन राईट दिस ॲज. हे जर न्युमरेटरमध्ये आहे ते जर डिनॉमिनेटरमध्ये घेतलं तर -1चं काय होणार, +1. सो मीटर पर सेकंद अँड दॅट इज द युनिट ऑफ व्हेलॉसिटी. युनिट ऑफ व्हेलॉसिटी इज मीटर पर सेकंद. म्हणजे डायमेन्शन्स वापरून आपण कुठल्याही फिजिकल क्वांटिटीचं, डिराइव्ड फिजिकल क्वांटिटीचं आपल्याला युनिट मिळवता येतं. त्यासाठी कशाचा वापर केला आपण, ह्या ज्या पॉवर्स आहेत त्या पॉवर्सचा वापर करून त्या ठिकाणी आपण युनिट मिळवलं. आणि हे जे पॉवर्स आहेत that is the powers which are given to the fundamental units are called as the dimensions. So what is the definition of dimensions? Defined dimensions. Okay. So what are dimensions? Dimensions of a physical quantities are nothing but these are the powers to which fundamental units must be raised. मी कुणाला दिलेले आहेत, फंडामेंटल युनिट्सला त्या पॉवर्स दिलेले आहेत. To which the fundamental units must be raised in order to obtain the unit of that physical quantity. कशासाठी त्या पॉवर्स दिलेत, त्या फिजिकल क्वांटिटीचं युनिट मिळवण्यासाठी त्या पॉवर्स दिलेल्या आहेत, त्याला आपण म्हणतो डायमेन्शन्स. सो सिम्पल डेफिनेशन ऑफ डायमेन्शन्स. डायमेन्शन्स ऑफ ए फिजिकल क्वांटिटी आर नथिंग बट दीज आर दी पॉवर्स टू विच फंडामेंटल्स युनिट्स मस्ट बी रेज्ड in order to obtain the unit of that physical quantity. This is or these are called as the dimensions. Okay, do you get it? Definition of dimensions. Dimensions of a physical quantity are nothing but these are the powers to which fundamental units must be raised in order to obtain the unit of that physical quantity. Okay.